उन्हाळी वाळवण पदार्थामध्ये जर यावर्षी तुम्ही साबुदाणा बटाट्याची चकली बनवणार असाल, तर हा व्हिडिओ नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी साबुदाणा आणि बटाट्याची चकली बनवण्याची तुम्हाला अचूक आणि योग्य पद्धती दाखवणार आहे. पद्धती जरा हटकी आहे आणि सर्वात सोपी आहे. या पद्धतीने चकली अजिबात चुकणार नाही. उलट खूप खुसखुशीत आणि पांढरी शुभ्र बनेल. यासाठी मी इथे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा तुम्ही वजनी काट्यावर मोजून घेणार असाल, तर तसंही घेऊ शकता किंवा ग्लासनी मोजून घ्यायचं असेल, तुमच्या घरी वजन काटा नसेल, तर ग्लासनी सुद्धा मी तुम्हाला हा साबुदाणा मोजून दाखवते आहे. एक कुठलाही ग्लास घ्यायचा, त्याने मोजून आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. हा 2 ग्लास आणि थोडा जास्त भरलेला आहे. अर्धा ग्लासपेक्षा कमी आहे. म्हणजे 2.25 ग्लास एवढा साबुदाणा झालेला आहे. तर तुम्हाला ग्लासनी घ्यायचं असेल, तर तुम्ही हे प्रमाण ग्लासनी सुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये मी पाणी घालते आहे आणि साबुदाणा 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. चला साबुदाणा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता ज्या ग्लासनी मोजून आपण साबुदाणा घेतलेला होता, त्याच ग्लासनी मोजून मी पाण्याचं प्रमाण घेते आहे. 2.25 ग्लास आपला साबुदाणा भरलेला होता, तेवढंच पाणी मी उकळायला घातलेलं आहे. सारखं-सारखं पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. जेवढा साबुदाणा तेवढंच पाणी. कडकडीत उकळी यायला लागली, की हे पाणी साबुदाण्यामध्ये घालायचं. जर तुमच्याकडे वेळ नसेल, तर रात्रभरासाठी भिजत घाला किंवा तुम्ही 24 तास सुद्धा भिजत घालू शकता. आणि साबुदाणा जो आहे ना, भिजत घातल्यानंतर लवकर खराब होत नसतो. त्यामुळे तुम्ही 1 ते 2 दिवस सुद्धा याला भिजत घालू शकता, काहीच हरकत नाही. जेवढा साबुदाणा जास्त मुरेल, तेवढी चकली छान बनेल. आता दुसऱ्या दिवशी मी याला मोकळं करून घेते आहे. चला आता वाटण तयार करूया. कुठलाही वाळवणीचा पदार्थ असो, चकली असो, पळीपापड असो किंवा खिचेपापड असो, त्यामध्ये लाल तिखटाचा वापर करणे टाळावे. खात असताना त्याचा ठसका उठतो, नाकामध्ये जातो आणि शिंकाही येतात. त्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटण घालू शकता. मी इथे हिरव्या आणि ताज्या लाल मिरच्या घालून याचं वाटण तयार केलेलं आहे. चला आता आपल्याला बटाटे लागणार आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी 1 किलो उकडलेला बटाटा घेतलेला आहे. हे योग्य प्रमाण आहे. साबुदाण्याच्या दुप्पट आपल्याला बटाटा घ्यावा लागतो. तर इथे मी पुरण काढायची ही चाळणी घेतलेली आहे. यावर बटाटा मॅश करणं फार सोपी जातं आणि भराभर होतं, फार काही त्रास होत नाही. 1 ग्लास घ्यायचा, याने असं मॅश करत जायचं. खालचं भांडं खूप मोठं झालं होतं, चाळणी नीट बसत नव्हती म्हणून मी खालचं भांडं बदलून घेतलं. बटाटा बघा मॅश करून इथे तयार झालेला आहे. आता मी किसणीवर सुद्धा तुम्हाला बटाटा किसून दाखवते आहे. तुम्ही 2 पैकी कुठली एक पद्धती वापरू शकता, जी तुम्हाला सोपी वाटत असेल. तर काही बटाटे मी पुरणगाळ्याच्या चाळणीनी मॅश केलेले आहे आणि काही किसणीनी किसून घेतलेले आहे. बटाटा जेव्हा आपण किसणीवर किसतो, तेव्हा थोडे-थोडे जे चंक्स राहतात ना, ते नीट मॅश करायचे. एक जरी गुठळी राहिली, तर सोऱ्यामध्ये जे आपण मिश्रण भरतो ना, ते संपूर्ण बाहेर काढावं लागतं. जर गुठळी झाली, तर चकली अजिबात पडत नाही. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आता जो साबुदाणा आपण भिजत घातलेला होता, तो यामध्ये एकत्रित करूया. एक मोठी परात आपल्याला लागणार आहे. यामध्ये हे मिश्रण मी काढून घेते. चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे चवीपेक्षा थोडं कमी घालायचं. मी फक्त 2 चमचे घातलेलं आहे. कारण यामध्ये पापड खार सुद्धा आपण घालतो आहे. 1 चमचा मी पापड खार घालते आहे. पापड खार हा खारट असतो आणि तसंही चकली सुकल्यानंतर याचे आकाराने कमी होते, पाण्याचा अंश निघून जातो. त्यामुळे खारट होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून मीठ आणि पापड खार जपून घालायचं. काळ्या मिरीचं कूट घालायचं आहे. छान सर्व एकजीव करून घ्यायचं. बरेच जण काय करतात, साबुदाणा आणि बटाट्याच्या चकलीमध्ये भगर सुद्धा घालतात. तर भगर भातासारखी शिजवल्या जाते आणि ती सुद्धा या मिश्रणामध्ये घालून त्यापासून सुद्धा छान चकली बनवल्या जाते. तर आता इथे आपण मिरचीचं जे वाटण तयार केलेलं होतं ते सुद्धा घातलेलं आहे आणि छान एकदम मिसळून घ्यायचं. बघा, हिरवी आणि लाल दोन्हीही मिरच्या मी यामध्ये घातलेल्या आहे. त्यामुळे चकलीच्या या मिश्रणाला रंग सुद्धा खूप मस्त आलेला आहे. आता जिरे जे आहे ना, हलकसं कुटून घालायचं आहे. जेव्हा आपण चकली तळतो, तेव्हा जिरे बरेच वेळा फुटतं. त्यासाठी आपल्याला जिरे थोडंसं कुटून घ्यायचं आहे आणि नंतर घालायचं आहे. थोडं साजूक तूप घ्यायचं. कधीही कुठलाही वाळवणीचा पदार्थ बनवत असताना तेलाचा वापर करायचा नाही. हे मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता सुद्धा परत सांगते. साजूक तुपाचा वापर करा. तेलाचा वापर करायचा नाही. आता एक कुकरचा डबा घ्यायचा. यामध्ये हे मिश्रण दाबून-दाबून भरून घ्यायचं. बरं, साबुदाणा बटाट्याची चकली बनवण्याच्या प्रत्येकाच्या आपापल्या वेगवेगळ्या पद्धती असतात. काही जण हे जे आपण आता कच्चं मिश्रण बनवलेलं आहे ना, हेच डायरेक्टली सोऱ्यामध्ये भरून त्याच्या चकल्या बनवतात. काही जण साबुदाणा वेगळा शिजवून, नंतर उकडलेला बटाटा एकत्रित करून त्यापासूनही चकल्या बनवतात. पण जी पद्धती मी तुम्हाला आता दाखवते आहे, ती 100% अचूक पद्धती आहे. या पद्धतीने चकली अजिबात बिघडणार नाही, उलट जास्त हलकी-फुलकी आणि खुसखुशीत बनेल. तर हे जे मिश्रण आहे ना, मी मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटासाठी वाफवून घेतलेलं आहे. हलकसं गार झालं, की असं सोडवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण जर हे मिश्रण वाफवून घेतलं, तर साबुदाण्याची जी चकली आहे ना, जास्त चविष्ट लागते. कच्ची-कच्ची अशी चव येणार नाही. आता एक मोठी परात घ्यायची. या परातमध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे गार करायचं आहे. नंतर आपण याला मळून घेऊया आणि हे मिश्रण खूप जास्त घट्टही नको किंवा अगदी सैलसर सुद्धा नको.
सोऱ्यामधून नीट पडायला हवं असंच पाहिजे आहे. जे प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे ना, पाण्याचं म्हणा किंवा बटाट्याचं, साबुदाण्याचं ते योग्य प्रमाण आहे. हे प्रमाण घेऊन जर तुम्ही कराल, तर हे मिश्रण खूप जास्त पातळही होणार नाही आणि घट्टसुद्धा नाही. आता थोडं साजूक तूप घ्यायचं आणि परत एकदा हे मळून घ्यायचं. कन्सिस्टन्सी तुम्हाला बघून लक्षात आलीच असेल. आणि हो, तुम्हाला जर असं वाटत असेल, की साजूक तुपाचा वापर केल्यामुळे या वाळवणीच्या पदार्थाला वास येत असेल, तर अजिबात कुबट वास येणार नाही. उलट जर तुम्ही तेलाचा वापर कराल, तर कुठल्याही वाळवणीच्या पदार्थाला लवकर कुबट वास लागतो. त्यामुळे तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, तुपाचा वापर करू शकता. सोऱ्या घ्यायचा, दिवाळीला जी आपण चकली बनवतो ना, तोच साचा वापरायचा आहे. आतमधून तूप लावून घ्यायचं. फक्त सुरुवातीचं मिश्रण भरण्याच्या वेळी तूप लावायचं आहे, नंतर लावण्याची गरज नाही आहे. यामुळे मिश्रण आतमध्ये चिकटून बसत नाही. तुम्ही शेवटपर्यंत चकली घालाल ना, तरीसुद्धा सोऱ्याला अजिबात मिश्रण चिकटणार नाही. आणि हे मिश्रण दाबून-दाबून भरायचं आहे. मध्ये एअर गॅप राहू द्यायची नाही, नाहीतर चकलींच्या कळ्या तुटतात. मध्ये-मध्ये तुटल्यासारखी होते ना चकली, एकसारखी पडणार नाही. त्यामुळे चमच्याने छान दाबून-दाबून मिश्रण भरायचं. बघा, अजिबात कडी पडत नाही आहे. जोवर आपण घालतो आहे, तोवर हे अजिबात तुटत नाही आहे. तर चकल्या घालण्यासाठी इथे मी एका कॉटनच्या बेडशीटवर प्लास्टिक आथरलेलं आहे. जाड प्लास्टिक विकत मिळतो दुकानामध्ये, तोच आणायचा आणि आथरून घ्यायचा. यावर तेल, पाणी लावण्याची अजिबात गरज नाही. बरेच जण ही चूक करतात. प्लास्टिकला तेल, पाणी लावतात आणि त्यावर वाळवणीचे पदार्थ घालतात. तर त्यामुळे सुद्धा पदार्थाला वास येतो. काहीच लावण्याची गरज नाही. प्लास्टिकवर पदार्थ अजिबात चिकटून बसत नाही. हे मिश्रण पूर्णपणे गार आहे, त्यामुळे प्लास्टिकवर भराभर तुम्ही या घालू शकतात आणि उन्हामध्ये घालण्याची गरज नाही. सावलीतच फॅनखाली या सुकवून तयार होतात. जर तुमच्याकडे अजिबात ऊन येत नसेल, तर तुम्हाला 2 ते 3 दिवस सुकवायला जास्त लागतील. पण ऊन येत असेल, तर संध्याकाळपर्यंत या हलक्याशा सुकतात आणि नंतर 2 दिवस जर उन्हात ठेवल्या किंवा फॅनखाली 4-5 दिवस सुकवून घेतल्या, तर या अशा सुकवून तयार होतात. आणि तळत असताना या अजिबात लाल होणार नाही. जर या व्यवस्थित सुकल्या असतील ना, तर लाल होण्याचा चान्सच नाही. पण जर समजा या व्यवस्थित सुकल्या नसेल, यामध्ये पाण्याचा अंश असेल, तर कधी-कधी चकली तळत असताना लाल होऊ शकते. बघा, ही चकली एक मी तळून दाखवलेली आहे. अजून आता मी तुम्हाला एक बॅच तळून दाखवते आहे. एक-एक तळण्याची गरज नाही. 4-5 चकल्या तुम्ही एकाच वेळी तळू शकता. आणि चकली तळण्यासाठी तेल जे आहे ना, छान कडकडीत गरम असायला हवं. गार तेलामध्ये घालाल तर नीट तळल्या जात नाही. चकलीचा रंग बघू शकता तुम्ही, किती पांढरा शुभ्र आलेला आहे आणि तळल्यानंतर बघा, भराभर वर येते आहे. मस्त फुलून जाते आहे, हलकी-फुलकी झालेली आहे आणि चवीला तर एवढी मस्त लागते ना, की तुम्ही याच पद्धतीने प्रत्येक वर्षी बनवाल. आता ही चकली आपण तोडून बघूया बघा. किती खुसखुशीत झाली आहे ना? रेसिपी तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला फॉलो नक्की करा.